हॅलो मंडळी, रुचकर रसायन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाचे वडे दाखवते. तर हे मोड आलेले मूग घेतलेत. हे बघा, मूग पाव किलो आहे. नंतर त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे लसूण 10-12 पाकळ्या, 1 इंच आलं आणि कोथिंबीर. हे आपल्याला आधी मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे. आता आपण हे मूग घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. तीन हिरव्या मिरच्या घातल्यात. नंतर ही कोथिंबीर, 1 इंच आलं, हे बघा आलं घातलं, आणि या लसणीच्या पाकळ्या 10-12, हे बघा. आता आपल्याला नैवेद्याच्या वाटी एवढं पाणी 1-2 चमचे फक्त घालायचं. आणि आता हे मिक्सरमधनं जाडसर वाटून घ्यायचं. हे आपण जे मूग डाळीचं जे आलं लसूण घालून जे मिक्सरमधनं वाटून घेतलंय, थोडंसं जाडसर असं करून घेतलेलं आहे. मिश्रण वाटून घेतलंय मिक्सरमधनं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. 2 कांदे मी बारीक चिरून घातलेले आहे. धने पावडर 1 चमचा, नंतर अर्धा चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ, आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ. हे बघा, अर्धी वाटी डाळीचं पीठ. आता हे सर्व आपण मिश्रण कालवून घ्यायचं. सगळं मिश्रण असं व्यवस्थित कालवून घ्यायचंय. जे जे आपण त्याच्यामध्ये पदार्थ घातलेले ते पूर्णपणे एकजीव मिश्रण झालं पाहिजे. अशा पद्धतीने मी कालवून घेतलेले. आता मी तेल गरम करत ठेवणार आहे. आता मी तेल गरम करत ठेवलंय. आपलं तेल तापलेलं आहे. अशा पद्धतीने हातावर थापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण वडा करून घ्यायचा आहे. आणि आता तो तेलात सोडायचा. पुन्हा दाखवते मी तुम्हाला. असा गोळा करून घ्यायचा आहे, मग प्रेस करायचा आहे असा, आणि तो वडा सोडायचा आहे तेलामध्ये. एकदा तेल तापल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे. मीडियमपेक्षा कमी आचेवरती करायचं आहे, नाही तर काय होईल, मोठा गॅस ठेवला तर वरचं फ्राय होईल पण आतमधनं कच्चं राहील. म्हणून एकदा तेल तापल्यानंतर मीडियमपेक्षा थोडासा गॅस कमी करून मग तळायचं. आता आपण बाजू उलटून घेऊया. असा ब्राउनिश रंग आला पाहिजे. व्यवस्थित चांगल्यापैकी तळून घ्यायचे. आपण हे वडे काढून घेऊया. बघा रंग किती चांगला आलाय. हे बघा, पुन्हा आपण वडे घालून घेऊया. असे थोडे प्रेस करायचे आणि तेलात सोडायचे.
अशा प्रकारे वडे तेलात घातलेले तळायला. आता आपण बाजू पलटतोय वड्याची. बाजू पलटी करून घेऊया. तर आपण वडे काढून घेऊया. रंग बघा किती छान आलाय. या प्रकारे बाकीचे वडे मी तळून घेते आणि तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मोड आलेल्या मुगाचे मी वडे करून दाखवलेले आहेत आणि हे वडे तुम्ही सॉस बरोबर एखाद्या चटणी बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आणि हे वडे तुम्ही ब्रेडमध्ये घालून पॅटीस म्हणून पण तुम्ही हे वडे ब्रेडमध्ये पण घालून खाऊ शकता आणि बर्गरमध्ये पण घालून तुम्ही पॅटीस म्हणून खाऊ शकता. आणि हा स्नॅक्स म्हणून ते स्नॅक्सच्या वेळेला हा करणारा पदार्थ आहे. तर स्नॅक्सच्या वेळेला पण तुम्ही करू शकता आणि मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. हे वडे हे अतिशय वडे हेल्दी आणि पौष्टिक आहेत. कारण असेच मूग डाळीची उसळ वगैरे लहान मुलांना खायला आवडत नाही. तर या पद्धतीने जर वडे करून दिले तर त्यांना कळणार पण नाही की आपण मुगाचे वडे खातोय. तर मी दाखवल्याप्रमाणे ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू आणि कॉमेंट्स करा. थँक्यू.